हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये हिवाळा सुरू झाल्यानंतर अनेक घरांमध्ये जे लाडू बनवले जातात तर त्याची आज रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे। तर इथे हे लाडवांसाठी लागणारे साहित्य मी घेतले आणि हिवाळ्यामध्ये खास लाडू खाल्ले जातात तर ते म्हणजे मेथीचे लाडू। अनेक जणांना आवडतात आणि अनेक जणांना आवडत सुद्धा नाहीत, पण मी आज अशा पद्धतीने बनवणार आहे की अगदी लहानांपासून मोठे सुद्धा आवडीने खातील। तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया। आता इथे तूप घेतले। लाडू बनवायचे म्हटल्यानंतर तुपाचा जास्त वापर केला जातो आणि तुपामध्ये लाडू भाजल्यानंतर ते जास्त काळ टिकतात सुद्धा। तर इथे पहिलं साहित्य घेतले तर ते म्हणजे खारीक मिक्सरला बारीक करणं म्हणजे डोक्याला ताप असतो। मिक्सरच्या भांड्याचं ब्लेड तुटलं जातं, तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा खारीक बारीक करू शकता। तुपामध्ये खारीक छान भाजून घ्यायची आणि भाजल्यानंतर नॉर्मल थंड होऊन द्यायचं। आता जे काही मला मिक्सरला बारीक करायचं साहित्य आहे तर ते मी आधी भाजून घेते। खारीक भाजून झाल्यानंतर खोबरं भाजून घेते। खोबरंसुद्धा छान लालसर रंगापर्यंत भाजायचं, कारण की हे लाडू जर आपल्याला 2, 2.5, 3 महिने जर टिकून खायचे असतील तर या सगळ्या वस्तू तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्याव्या लागतात, तरच आपले लाडू छान टिकतात। आता इथे मी घेतला आहे मखाणासुद्धा तुपामध्ये छान लालसर होतोपर्यंत भाजायचा आणि हाताने दाबून बघायचा, मस्त कुरकुरीत असा पॉपकॉर्नसारखा होतो। तर मिक्सरला फिरवल्यानंतर छान पावडरसुद्धा त्याची होते। तर मखाणासुद्धा भाजून घेतला आहे आणि आता टाकलेत काजूसुद्धा तुपामध्ये छान भाजून घ्यायचे। या सगळ्या वस्तू भाजून घ्यायच्या, कारण की लाडू छान खरपूस होतात आणि मेन म्हणजे टिकतात, खायलासुद्धा टेस्टी लागतात। आता बदामसुद्धा तुपामध्ये भाजून घेते। मीडियम गॅसवरती आपल्याला हे बदाम भाजायचे। नॉर्मल भाजल्यानंतर ते फुटायला लागतात, तर फुटल्यानंतर मग हे बदाम काढून घ्यायचे। आता जे मला मिक्सरला बारीक करून घ्यायचं होतं साहित्य तर ते सगळं तुपामध्ये छान खरपूस भाजून घेतलं आहे आणि आता मी स्टेप बाय स्टेप बारीक करून घेते। तर पहिलं घेतलं इथे खारीक मिक्सरला फिरवल्यानंतर बदाम फिरवले, बदामची पावडर करून घेतले, म्हणजे मिक्सरवरती सुद्धा लोड येणार नाही। खारीक बारीक करताना मिक्सरवरती लोड येतो आणि मिक्सर बंद पडतो। तर खारीक थोडी थोडी घ्यायची आणि चालू बंद मिक्सर करून ही पावडर बनवून घ्यायची। आणि जे काजू बदाम किंवा मखाणा हे अल्टरनेट फिरून घ्यायचं, म्हणजे मिक्सरवरती लोड येत नाही आणि मिक्सरसुद्धा खराब होत नाही, मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होणार नाही आणि छान हे साहित्य मिक्ससुद्धा होईल। तर थंडीमध्ये मेथीचे लाडू प्रत्येकाच्या घरामध्ये का बनवले जातात, तर थंडीत खूप सारे आजार आपल्याला होत असतात। उदाहरणार्थ सांधेदुखी, कंबरदुखी, केसात होणारा कोंडा देखील या मेथीयुक्त पदार्थाच्या सेवनाने कमी होतो। तसेच रक्त वाढवणे, रक्त शुद्धीकरण करणे, हाडांना बळकटी देणे, डोळ्यांचे, त्वचेचे जे काही आजार असतात तर ते कमी होण्यास मदत होते मेथीच्या सेवनाने। तर आता इथे मखाणासुद्धा मिक्सरला फिरवून घेतला आहे, त्याची पावडर बनवून घेतले आणि लास्ट राहिले तर ते खोबरंसुद्धा छान फिरवून घेतलं आहे आणि खोबरं नेहमी लक्षात ठेवायचं, लाडू बनवताना छान लालसर होतोपर्यंत भाजायचं, म्हणजे लाडू कुबट होत नाहीत, जास्त काळ टिकले जातात। आता हे छान मी हाताने मिक्स करून घेते सगळं साहित्य। आता दुसरं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे तर ते म्हणजे त्याला जास्त वेळ लागणार आहे। रवा, मेथीचं पीठ आणि गव्हाचं पीठ, डिंक आपल्याला तुपातून फ्राय करून घ्यायचा आहे। तर आता जे राहिलेलं साहित्य आहे तर ते तुपामध्ये मी छान फ्राय करून घेते। तर इथे काळे मनुके घेतलेत, तुम्ही दुसरेसुद्धा मनुके घेऊ शकता आणि ते सुद्धा तुपामध्ये छान भाजून घ्यायचे। ज्यावेळेस हे काळे मनुके तूप ऑब्झर्व करून घेतात तेव्हा लाडवांमध्ये हे मनुके खूप टेस्टी लागतात, नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा। आता हे छान फुलायसुद्धा लागले तर मी काढून घेते आणि आता कढईमध्ये डिंक फ्राय करून घेते। तर डिंकसुद्धा मी या लाडवांमध्ये जास्त टाकणार आहे। सांधेदुखींवरती डिंक भरपूर फायदेमंद असतो, त्याच्यामुळे मेथीच्या लाडवांमध्ये डिंकाचा वापर जरूर करा। आणि डिंक फ्राय करताना मीडियम गॅसवरती आपल्याला डिंक छान फ्राय करून घ्यायचा आहे। डिंक जर कच्चा राहिला तर लाडवांमध्ये कचकच लागते, त्याच्यामुळे डिंक छान फ्राय करून घ्या। तर इथे पाहू शकता थोडा थोडा करून आपल्याला डिंक फ्राय करून घ्यायचा आहे, जास्त एकदम टाकायचा नाही आणि पूर्ण फुलल्यानंतर मग काढून घ्यायचा।
तर आता डिंकसुद्धा इथे मी फ्राय करून घेतला आहे आणि आता खूप वेळ लागणार आहे तर तो म्हणजे रवा भाजून घेते। बारीक रवा घ्यायचा आहे, लाडवांसाठी नेहमी लक्षात ठेवायचं बारीक रवा घ्यायचा म्हणजे चरचर लाडू लागत नाहीत। जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरून छान असा तुपामध्ये भाजून घ्यायचा। जसं तुम्ही शिऱ्याला रवा भाजता एकदम लालसर होतोपर्यंत तसा खमंग रवा भाजून घ्यायचा। रवा भाजून झाल्यानंतर आता गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आणि ते सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती तुपामध्ये छान खरपूस लालसर होतोपर्यंत भाजायचं आहे। या गव्हाच्या पिठाचा आता आपल्याला पांढरा कलर दिसतोय, पण तुपामध्ये भाजल्यानंतर त्याचा लालसर कलर व्हायला पाहिजे आणि एकदम तूप घालायचं नाही आहे। जसं लागेल तसं 2-2, 3-3 चमच तूप घालून आपल्याला हे पीठ मस्त भाजून घ्यायचं आहे। वेळ लागतो पण छान भाजून घेतल्यानंतरच लाडू मस्त होतील। जर तुम्ही आळस केलात, पटापट करण्याचा प्रयत्न केला तर लाडू बिलकुल चांगले होणार नाहीत आणि जर हे गव्हाचं पीठ कच्चं राहिलं की लाडवांची टेस्ट एकदम खराब होते। त्याच्यामुळे हे गव्हाचं पीठ मस्त खरपूस लालसर होतोपर्यंत भाजून घ्या। मी सतत सांगत असते लाडू बनवताना पेशन्स पाहिजेत। आता इथे पाहू शकता पूर्ण लालसर हे गव्हाचं पीठ मी करून घेतलं आहे आणि लास्ट पीठ राहिलं तर ते म्हणजे मेथीचं पीठ। तर हे मेथीचं पीठसुद्धा तुपामध्ये छान भाजून घ्यायचं, त्याचासुद्धा कलर आपल्याला लालसर होतोपर्यंत करून घ्यायचा आहे आणि इथे पाहू शकता ज्या काही गुठल्या असतील तर त्या पूर्णपणे निघून गेल्या पाहिजेत आणि कलरसुद्धा चेंज होतो, लालसर कलर असा करून घ्यायचा की समजायचं आपलं मेथीचं पीठ छान असं भाजलेलं आहे। इथे पाहू शकता। तर आता मी काढून घेतलं आहे आणि खजूर घेतला आहे। तर खजूर आपल्याला वितळवून घ्यायचा आहे। तर 2 चमच मी तूप घातलं आहे आणि खजूर घातला आहे। खजरामधल्या त्या बिया काढून टाकायच्या आणि तो सुद्धा छान वितळवून घ्यायचा। वितळल्यानंतर मग लास्ट आपल्याला गूळ जो बारीक करून घेतला आहे तर तो गूळ घालायचा आणि त्याचा पाक करून घ्यायचा। तर मेथीचे आणखी फायदे बघायचे झाले तर मेथी कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण ठेवणं, हृदयाशी निगडीत आजारांसोबतच डायबिटीसवर सुद्धा नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करते। तसेच यामध्ये असलेले फायबर, अँटीऑक्सिडंट, विटॅमिन्स आणि मिनरल्स पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतात। पोटातील गॅस आणि छातीतील कफ दूर करण्यासाठी सुद्धा मेथी फायदेमंद आहे। तर मेथी भरपूर औषधी आहे, त्याच्यामुळे थंडीमध्ये खास करून मेथीचे लाडू बनवून खा। आता इथे पाहू शकता गुळाचा पाक करून घेतला आहे। जास्तसुद्धा गुळाचा पाक करायचा नाही आहे, गूळ पूर्ण वितळला पाहिजे, बस इतकाच पाक आपल्याला करून घ्यायचा आहे। नाहीतर मग जास्त वेळ तुम्ही पाक करत बसला तर लाडू आपले कडक होतील। तर गूळ वितळून घेतला आणि त्याच्यानंतर आता जे आपण साहित्य मिक्सरला बारीक करून घेतलं आहे तर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। गुळाचा पाक टाकल्यानंतर इथे पाहू शकता गरम असतं त्याच्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या आणि आता जो डिंक फ्राय करून घेतला आहे तर तो हाताने चोरूनसुद्धा तुम्ही घालू शकता। इथे पाहू शकता कारण का तो खुसखुशीत मस्त कुरकुरीत असा फ्राय करून घेतला आहे तर हाताने इझिली तो बारीक होतो। आता मी पूर्ण साहित्यामध्ये मिक्स करून घेते आणि गरम आहे तर थोडी काळजी घ्यायची। आता मी हळूहळू हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गरम असतानाच आपल्याला लाडू बांधायचे आहेत म्हणजे ते घट्ट असे बांधले जातात, नाहीतर थंड झाल्यानंतर लाडू बांधलेसुद्धा जाणार नाहीत। तर इथे पाहू शकता मी लाडू बांधून घेते आणि एक एक मनुका एका एका लाडवामध्ये घालून बांधणार आहे म्हणजे जास्तसुद्धा नको यायला, नाहीतर मग ते टेस्टी लागणार नाहीत। त्याच्यामुळे हे असे लाडू मस्त बांधून घ्यायचे आणि लाडू बांधतानासुद्धा लाडू बांधल्यानंतर हातावरती असा गोल गोल फिरवायचा म्हणजे त्याचा जो शेप आहे तर तो गोलसर येतो। इथे पाहू शकता मी दुसरासुद्धा लाडू तुम्हाला बनवून दाखवते आणि लाडू बांधताना घट्ट थोडंसं दाबण्याचा प्रयत्न करायचा म्हणजे लाडू तुटला जाणार नाही डब्यामध्ये। तर याच पद्धतीने मी आता सगळे लाडू बनवून घेते। उभ्याने बनवते तर आता बसून बनवते आणि रात्रीचे वाजले आहेत 11। तर आता किती वेळ जातो आहे काय माहिती लाडू बांधण्यामध्ये, पण पटापट होत आहेत कारण का तूपसुद्धा व्यवस्थित झालं आहे, गुळाचा पाकसुद्धा व्यवस्थित झाला आहे। थोडंसं टेस्ट करून बघायचं, जर गुळाचा पाक कमी पडत असेल तर तुम्ही आणखी पाक बनवून घालू शकता। पण आता इथे परफेक्ट झालं आहे सगळं साहित्य आणि लाडूसुद्धा व्यवस्थित बनत आहेत। तुपाचं प्रमाण कमी झालं की लाडू बांधले जात नाहीत, तुटतात लाडू आणि भरपूर जोर काढावा लागतो लाडू बांधण्यासाठी, पण इथे तसं काही झालेलं नाही आहे। सगळं साहित्य व्यवस्थित झालं आहे, परफेक्ट झालं आहे, त्याच्यामुळे लाडू पटापट बनत आहेत आणि आता मी पटापट बनवून घेते आणि मग लास्टला तुम्हाला दाखवते लाडू कसे झालेत। तर इथे पाहू शकता दिसायलासुद्धा छान दिसत आहेत
आणि हे लाडू 2 प्लेट लाडू बनवून झालेत। बनवायला गेले होते कमी पण झालेत, भरपूर लाडू झालेत। आणि आता हे लाडू मी असेच प्लेटमध्ये ठेवणार आहे, कारण की गरम असताना डब्यामध्ये भरून ठेवायचे नाही, थंड झाल्यानंतर तर मी सकाळी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे। तर आता इथे तुम्हाला मी दाखवते आपला लाडू कसा बनला आहे। तर एक लाडू तोडून दाखवणार आहे। जास्त घट्टसुद्धा झालेला नाही आहे, म्हणून पाक बनवताना फक्त गूळ आपला वितळला पाहिजे इतकाच पाक बनवायचा, जास्त पाक बनवत बसायचं नाही, म्हणजे लाडू छान होतात। तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।